आयुष डॉक्टरांचं 6 जुलैपासून राज्यव्यापी आंदोलन आहे। न्याय हक्कांसाठी 6 जुलैपासून ते आंदोलन करतायत। मुंबईत टाळेबंद बेमुदत उपोषणाचा त्यांनी इशारा दिलाय। आयुष डॉक्टरांचं 6 जुलैपासून राज्यव्यापी आंदोलन आहे। न्याय हक्कांसाठी त्यांनी आता 6 जुलैपासून आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे। मुंबईत टाळेबंद आणि बेमुदत उपोषणाचा देखील इशारा दिलेला आहे। मी डॉक्टर योगेश सुरेश भालेराव, इंटिग्रेटेड डॉक्टर असोसिएशनचा राष्ट्रीय कार्याध्यक्ष। या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या महाराष्ट्रामधील सर्व आयुष डॉक्टर्स म्हणजे BMS, BHMS, BMS डॉक्टरांना मी आवाहन करीत आहे की येत्या 6 तारखेला महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल ह्या ठिकाणी टाळेबंद आंदोलन घेण्यात आलं आहे। तर जास्तीत जास्त मुंबईचे आयुष डॉक्टर्स यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि 7 तारखेला सकाळी 9 वाजल्यापासून अन्नत्याग उपोषण हे डॉक्टर करणसिंह गाडे व डॉक्टर गौरव सोनवणे यांच्या समरनात आपल्याला आझाद मैदान ह्या ठिकाणी उपस्थित राहायचं।